राम राम मंडळी. 1 वर्षाच्या बाळापासून ते पार म्हाताऱ्यापर्यंत कुणाचा बी खोकला फक्त एका दिवसात बरा होणार म्हणजे होणार. होय, आपल्याच घरात असणाऱ्या मधामध्ये फक्त हे 2 पदार्थ टाकायचे आणि तो मध चाटून चाटून खायचा. 100% खोकला बंद आणि छातीतला कफ गायब. आता उपाय करायचा तरी कसा त्याच्या आधी सांगतो बरं का. ज्याच्या घरात लहान लहान बाळं आहे ती 1 वर्षाच्या आतले त्या बाळांना ह्यो उपाय करायचा नाही, कारण लहान बाळांना मध खाऊ घालत नसत्यात 1 वर्षाच्या आत. आता ह्यो उपाय करायचा कसा ह्याच्यासाठी पहिला पदार्थ काय दिसतं या 4-5 लवंगा घ्यायच्या आणि तव्यावर भाजाया ठेवायच्या. मंद गॅसवर ह्या लवंगा भाजायच्या आहेत. लवंगाच का, ह्या लवंगामध्ये आपला खोकला बरा करणारे, आपला छातीतला कफ जाळून टाकणारे औषधी गुणधर्म असतात. आयुर्वेदामध्ये तसं सांगितलेलं आहे. लवंगांसोबत दुसरा पदार्थ आपण घेतलेला आहे तो म्हणजे मिरी. 4-5 काळ्या मिऱ्या घ्यायच्या आणि त्या पण ह्या लवंगासोबत भाजायच्या. जवळ चांगला धूर निघत नाही तवर ही सगळं भाजायचं आहे. दिसतंय काय धूर निघायला लागला. आता हे उतरून घ्या आणि खलबात्यामध्ये ह्या लवंगा मिऱ्याला चांगलं कुटून काढा. बारीक ह्याची पावडर करायची आहे. बारीक पूड करायची आहे. इतकी बारीक की पार असं पावडरसारखी. चांगलं कुटून घ्या. कुठलं सा. आता ही जी बारीक पूड तयार झालेली आहे हीच पूड आपल्याला मधात टाकायची आहे. किती वापरायची? एका वेळेस फक्त 1 चिमूट वापरायची. जास्त वापरू नका, हे थोडं हार्ड असतं या. थोडं चवीला जरा तिखट असतं या. 1 चिमूटभर पावडर घ्यायची आणि त्याच्यात 1 चमचा मध टाकायचा. चांगलं मिक्स करायचं. मिक्स करायचं चांगलं, म्हणजे त्या मधामध्ये ह्या लवंग मिऱ्याचे सगळे औषधी गुणधर्म उतरायला पाहिजेत. असं हे एकदा मिक्स केलं की 10-15 मिनटं हे मिश्रण तसंच ठेवायचं आणि 10-15 मिनिटांनी ज्याला खोकला येतो या, ज्याला सर्दी झाली आहे, ज्याला छातीत कफ झाला या, त्या माणसाला, त्या व्यक्तीला हे चाटाया द्यायचं. चाटून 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 खाऊन टाकायचं. एका वेळेस हे उपाय झाला. आता हे उपाय करायचा कधी? सकाळ करा, दुपार करा, रातच्याला करा. 3 टाईम करायचा. किती दिवस करायचा? खरं तर आज केलं की आजची आज आराम आहे, पण थांबू नका. आज करा, उद्या करा, परवा दिवशी करा. 3 दिवस सलग करून बघा. ही खाल्ल्याच्या नंतर अर्धा तास ना काही खायचं ना काही प्यायचं. तेवढं पथ्य तेवढं पाळा. तेलकट आंबट फिंबट काही खाऊ नका. 3 दिवसामध्ये खोकला 100% बरा होणार म्हणजे होणार. पहिल्या दिवशी आराम पडणार म्हणजे पडणार. हात जोडून विनंती आहे, व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा की. तेवढी कृपा करा बरं का. भेटूया का नवीन व्हिडिओमध्ये. तवर राम राम.